सालाबाद प्रमाणे विसर्जन करता असो विसर्जन जसा मान्य करून घेऊचा मान्य करून घेऊन असलेल्या मुलाबाळांका शेतीवाडीत प्रत्येकाच्या असलेल्या कुटुंबात प्रत्येक व्यक्तीचा कसो आनंदी आनंद करूचो कसो लहानापासून मोठ्यापर्यंत आनंदी ठेवूचो कसा आनंदी ठेवलास आजपासून लागलेली कीड लहानापासून मोठ्यापर्यंत ती जर तुमच्यापणे अगदी निर्विघ्नपणे त्याच्यातून पार पाडलास आणि त्याच्यातून यशाचा मार्ग दिलास तर पुढच्या वर्षात जसे आतापर्यंत जसे जमले तसे तुमच्याकडे व्यवस्थित जमून तुमचा आनंदी आनंद करतील तसा आज वेडावाकडा विसर्जन करता असं तसा याच्या पुढेही तुमचा आनंदाने चांगला विसर्जन करू देवाचा क्री करू असलेली चुकी अपराध झालेली माफ करा आणि मान्य करून घ्या बाबा गणपती गजानन महाराज आतापर्यंत मी बोललोय तू काम केलंस नवस बोलले पेड्याचे बोलले नारळाचे बोलले सफरचंदाचे बोलले सगळ्यांची मनोकामना पूर्ण झाली ज्यांनी ज्यांनी नवस दिले नाहीत त्यांच्या तू कानात भोंबूल लावतोस त्यांका जागे करतोस रवलेले सगळे नवस पुढच्या वर्षात एकत्र घेऊन येतोस आणि तुझ्या पुढ्यात आनंदी आनंद करून घेतोस माझं बोल अगदी खोटं पाडून दिलंच नाही तुझा तत्व कधी खोटा पडला नाही अशा स्वरूपात तुका मी बोल पुरं केलं ज्यांचे नवस भेरले इले नाहीत त्यांच्या कानात तू भोंबूल लावून ठेव आजपासून पुढच्या वर्षापर्यंत झालं ना बाबा गणपती गजानन महाराज जगातील लोक कोरोना लागलो भोंबूल कसो लागता कसो येता कोणा कळत नाही तुझं तुका माहिती असात कसा विघ्न इला कसा हटूचा आता परत असलेली अनुभवने वाढी जेवढी लहानापासून मोठ्यापर्यंत जेवढी माणसं आहोत त्यांचा सगळ्यांचा वाटे तिट्यात अगदी खरी फिरान देत मुंबईत जाऊन देत दिल्लीत जाऊन देत परदेशात जाऊन देत आणि त्यांचा तू जर संरक्षण केलंस आणि पण निर्विघ्नपणे त्यांना सुखी आणि समाधानी ठेवलं असलेले जे काय खाटीर बिटीर काही पडलेले असतील त्यांना ताकद देतस पुढच्या वर्षात तुझ्या आशीर्वादासाठी तू त्यांना घेऊन येतस अशा स्वरूपात ज्या म्हणून का तुका कोरोनाचा गारणा घालता असा आम्ही बाळ गोपाळ तुझ्या समोर उभे रावला शरण जाता असलेले आमची सुखी समाधान जसा संरक्षण करूचा तसा तू संरक्षण करून घे आणि तुझा आनंद आनंदी करून घे रे महाराज उंदीर मामा की त्यांच्या खाण्या पिण्याची एका बांधून ठेव तुमचा मत काय मांडवर आता बांधून एक 5 नारळाच्या झाडांना 1 किलो पेढे आता बांधून ठेव हव्याचे ना होय चांगले वाले साखरे फोडू काही नवस पुढच्या वर्षाची व्यवस्था करून ठेवते आता बाबा गणपती गजानन महाराजा जो काय म्हणून तातू नाटळकरांचो पोरगो अभय नाटळकर कसोही वाटे तिथेच फिरलो काही ते का काही लागण झाली कशी झाली असं तुझे तुका माहिती डॉक्टर उपचार केल्याने त्याच्या निर्विघ्नपणे जसा यश येऊचा तसा इला पण त्याचा असलेला अस्तित्व त्याचा असलेली प्रकृती त्याच्यात काही सुधारणा होत नाही सुधारणा झाली तो हिंडत खेळत होतो अंधेरी पासून विरार पर्यंत चलत गेलो आता अनबोनेवाडी पासून शिरगावात जर चलत गेलो तर तुमच्या पुढ्यात पुढच्या वर्षात 5 नारळाचा तोरण 1 किलो पेढे अशा स्वरूपात त्यांचा मुलगा नवस बोलता असा तो नवस तू मान्य करून घेऊन आतापासून कसं तुका बुडवत लाव तसा ते का औषध पण यापासून जसा गुण देवचो तसं ते का तू देव कयस आणि असलेला 5 दिवसाचा विसर्जन होईपर्यंत तो चांगलो कडकडीत हो गयो महाराज
अरे आता श्रावण ना असं काय म्हणतो हा? वाढू नको. बारावी केला आज वाज जा करतो. काय पेढे बिडे देऊ पाहिजे काय पुढचा जेव्हा झाले कधी पुढच्या मी नव्हतो मी गाणी बोलताना मी बोलतो पेढे नाही मी नाही का आम्ही काय करू गणपतीक तर दिला गणपती होते गणपती थोडी घालता मी बोलल्यावर गणपती घालतो मी बोलते म्हणून गणपती घालतो गणपती बोलता काय आता एकदा बोललो ह्या माका म्हटला तुम्ही सांगताना गणपती मग का पुढच्या वर्षी माका माहिती होतं, काय नाही मग आता आठवण केलं बरोबर आहे. गणपती तुम्ही बोलला गणपती आपण देतो घालून. बरोबर आहे. त्याच्या जेव्हा आम्ही घालतो. मग आता कसं बोलला ह्या माका म्हटला अरे गावाला मी बोलतो. ह्या ठेव काय ना खिरापत यायचं हा ते पाठवणी काढून घ्या पाठवून. आता ह्याच्या दोन्ही पोरग्यांचा बोलले जवळ एक किती खोबली ना फोडे फोड ना आधी कसं मी बोलताना बोलताना हे फेडून मोकळे होते वाटताना गणपती आधी कसं नंतर आधी देव कसं करतो तुम्ही खाता गावकार मोठं गावकऱ्यांची पोटा खाली बराबर ह्या काढू सगळा आता गणपती तुम्हीच खाता आता गणपती खातो. चला आता काढून. आणि तुम्ही गणपती कोण करतो? शूटिंग चालू आहे ना गणपती आम्ही खातो ना गणपती आम्ही नाही आपल्याला हे आम्ही वाट्यात घेऊन झाले होतो नाचतात वाट्यात घेऊन झाले नाव देत हा बुटकर तिकडे कमी पाण्यात सोड तू जातो बाबू तू जातो राजन कोणते का फक्त कन्फ्यूज करा आणि काढू नको तुमच्याकडे दानवा नाही काढत आमच्याकडे जाणीव तिकडे काढतो वर्षभर जानव्या खाली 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 काढू. हा आमच्याकडे दानवा काढतात पाण्याबरोबर सोडून हा, हा, हा. द्यावं मग ते घेतला तर आपल्याकडे थोडी यावं होईल. फिरवली मग झाला ना झाले काकी उडू नको, ही होती. काय होत नाही केंडी काढली आणि फिरवली मग झाला ना वायात पण उतरू होईल. इकडनं घ्या कोणता का? नको. ए, घेऊन जाऊ, घेऊन जाऊ. पैशाची दादा इकडूनच खाली हा, जाऊ इथले चल. मामा इकडून खाली जाऊ. तू जातो ना हा? तुझा खाली ए जा रताळ्या खाली मोरया बस झालं जा इडो बघ इडो बघ इडो हा इडो फक्त वर घेऊन या डबल लावतो मोरया आशिष काय ए सगळे देते जरा कोण नाही खाली अजून एक मिनिट ए आकाश तू तर ए रताळ्या हो तो बुडव एकदम बुडवतात बुडव आणि मग काढ सगळा गणपती बाप्पा ए बोक्या आकडे ये यांच्यावर ये वावशील वावशील थांब ए निघा व्हिडिओ धरलं हा कर हे तुम्ही कोण जाण्या वापर त्याला नसला असतं का या करा आता पाण्यावर सोडून द्या चप्पन घे व्हिडिओ हे पाणी आगलाव पाणी आगलाव पाणी आगलाव जाणीव काढतो ना हे पाठ जरा ये निलग्या हो तो कडे बरोबर ठेव कडे
तो मध्ये घेऊ धरला एक मिनिट इकडे घेऊ कमी आहे आणि कमी आहे रे. तो ऐसर ठेव ना खाली कडे बरोबर तो रवतो अरे होतो मोठ्या पाण्यात ठेवा होते आता व्हायचा बरोबर झाला. ह्यो मोठं बुडव ना व्हायचं तुझ्या पायाकडे आणि तो लहान हय बुडव अकडे कडे बसतो लोक असं ना हे बुडून झालं ना नाही झालं एकदाच विचार ह्या केलेला त्यांच्याकडे वरती हळू दे गणपती बाप्पा गणपती बाप्पा उंदीर मामा की बुडवतास काढू नका हा व्हिडिओ या पाठ ना कट करू गणपती म्हणाल पण तुझा पाठ लहान आहे काय रे थंड पाणी थंड पाणी हो मालक या वर या बस झालं ती वाडींकडे जाणार त्याला घेतल्या नसते ती बाळा गेला ना सगळीकडे ताप वेगळा काय असतं जायला सोडला बघू द्या तिकडे ताचा त्याला वाटू घेऊ चला राहते जर रवीला हे प्रसादी घ्या वाटू चला काजल मावशीला विचारतो बली आहे की बघ बस राहू दे चला फटाके लावून टाक करा किती आहे येते आमच्याकडे का येते आहे घरी येते आमच्या घरी मग कशाला मग नको आता चल मस्त तू बरी आहे ना तू बरी आहेस ना अरे वा वा मग काय शॉलेट मग काय विशेष संध्याकाळी काय आहे काय आहे चालली ए दीपू धर ए धर मला वाट धर माझ्याच पडत